हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? ठीक आहे. तर बघूया मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लूइड मध्ये हा जो चॅप्टर आहे हा दोन पार्ट्समध्ये डिवायडेड झालेला होता. एक जो पार्ट होता ज्याच्यात फ्लूइड रेस्ट पोझिशनवर आहे आणि आत्ताचा जो पार्ट आहे त्याच्यात आहे फ्लूइड मोशनमध्ये. मग हायड्रोस्टॅटिक आणि हायड्रोडायनॅमिक्स, बस या चॅप्टरमध्ये दोनच कन्सेप्ट आहे, एक हायड्रोस्टॅटिक्सची आहे आणि एक हायड्रोडायनॅमिक्स. मग हायड्रोस्टॅटिक्सच्या आतापर्यंत जेवढेही लेक्चर झालेले हे सगळे पॉईंट हे हायड्रोस्टॅटिक्समध्ये होते. आता बघू हायड्रोडायनॅमिक्समध्ये काय. ठीक आहे, डायनॅमिक्सचा अर्थ माहीत आहे तुम्हाला, फ्लो होणे. हायड्रो म्हणजे हे रिलेटेड करतो वॉटरशी. ठीक आहे, मग ज्या मधून लिक्विड फ्लो होतोय अशी जी प्रॉपर्टी आपण जिथं बघतोय त्याचा जो अभ्यास करतोय हे पूर्ण नॉलेज, पूर्ण अभ्यासक्रम हा अशा एका ब्रँचमध्ये, त्या ब्रँचचं नाव आहे हायड्रोडायनॅमिक्स. ठीक आहे, ही फिजिक्सचाच अभ्यासक्रम आहे. तर बघूया. तर फ्लूइड ज्यावेळेस मोशनमध्ये होत असतं तर बऱ्याचशा गोष्टी याच्यात कळत असतात. बघा कुठं कुठं आपण फ्लूइड मोशनमध्ये बघतो. बघा रिव्हर जर बघताय तर रिव्हर मध्ये फ्लो काय होतोय, पाण्याचा फ्लो असा वाहत असतो, राईट. मग वाहणाऱ्या पाण्याचाच आपल्याला इथं अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, मग फ्लूइड इन मोशन्समध्ये मग काय काय होतं बघा, कशा पद्धतीने फ्लो असतो, फ्लो एकसारखा असतो का, फ्लो बदलतो का, स्ट्रीमलाईन म्हणजे काय, टर्ब्युलंट फ्लो म्हणजे काय. ठीक आहे, त्याच्यानंतर स्टेडी फ्लो म्हणजे काय, अशा बऱ्याचशा गोष्टी याच्याशी रिलेटेड आहेत. मग यात थोडासा थेरोटिकल पार्ट्स आहे आणि छोट्या छोट्या बारीक बारीक कन्सेप्ट्स आहे. ठीक आहे, मग या कन्सेप्टवर चर्चा करू. ठीक आहे, पहिला जो पॉईंट आहे फ्लूइड इन मोशन, हा जो अभ्यासक्रम आहे हा हायड्रोडायनॅमिक स्टडीमध्ये येत असतो. मग जर तुम्हाला MCQ झाला फ्लूइड इन मोशन हायड्रोस्टॅटिक और हायड्रोडायनॅमिक्स तर ते तेवढं माहीत पाहिजे बघा. ठीक आहे, मग एक्झाम्पल जर बघितलं, फ्लो इन वॉटर थ्रू द टॅपमधून नळामधून जे पाणी वाहतात, किंवा रिव्हर आहे, ठीक आहे, कॅनल आहे, त्याच्यानंतर ट्यूब आहे, पाईप आहे, अशा सगळ्या गोष्टींमधून ज्यावेळेस पाणी वाहत असतं मग अशा वेळेस जो आपल्याला त्या प्रॉपर्टीचा अभ्यास करायचा आहे मग हा सगळा हायड्रोडायनॅमिक्समध्ये येत असतो. ठीक आहे, मग अशा वेळेस स्टडी करताना आपण सध्या अज्युम करू की हे जे आयडियल फ्लो आहे लिक्विडचं, जे आयडियल आहे, एक चांगलं एक आदर्श फ्लो आहे आणि त्या फ्लोमधूनच आपण त्याचा पूर्णपणे अभ्यासक्रम करणार आहात. ठीक आहे, मग स्टेडी फ्लोचा अर्थ काय. फ्लो म्हणजे तुम्हाला माहिती आहे प्रवाह, स्टेडी म्हणजे काय, स्थिर. ठीक आहे, मग एक सारखा जो फ्लो असतो, संत फ्लो जो असतो, त्या फ्लोला आपण काय म्हणत असतो, स्टेडी फ्लो. बरोबर का, ज्याच्यात त्या फ्लोची व्हेलॉसिटी राहणार, त्या फ्लोवर प्रेशर किती अप्लाय होणार, कारण जोपर्यंत प्रेशर अप्लाय होत नाही ए मॉलिक्युल्सला बी मॉलिक्युल जोपर्यंत फोर्स अप्लाय करत नाही तोपर्यंत ते मॉलिक्युल्स पुढे जात नाही. मग अशा वेळेस दोन गोष्टी तयार झाल्या, एक त्या फ्लुइडचं प्रेशर आणि एक का बेटा व्हेलॉसिटी. मग काय म्हणतात मेजरेबल प्रॉपर्टी. स्टेडी फ्लो म्हणजे काय, मेजरेबल प्रॉपर्टी सच एज प्रेशर अँड व्हेलॉसिटी ऑफ द फ्लुइड ॲट अ गिवन पॉईंट. कोणत्याही एका पॉईंटवर, सपोज हा ए पॉईंट आहे, या ए पॉईंटवरचं प्रेशर पण कॅल्क्युलेट करायचं, या ए पॉईंटवरची व्हेलॉसिटी सुद्धा कॅल्क्युलेट करायची आणि त्या अशा पद्धतीचा जो प्रॉपर्टी आहे त्याला म्हणणार तुम्ही स्टेडी फ्लो. मेजरेबल प्रॉपर्टी सच एज प्रेशर अँड व्हेलॉसिटी ऑफ द फ्लुइड ॲट अ गिवन पॉईंट इज अ कॉन्स्टंट ओव्हर टाइम. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरा जो पॉईंट आहे फ्लो लाईन म्हणजे काय. फ्लो लाईन म्हणजे ह्या ज्या लाईन्स दिसत आहे तुम्हाला, ह्या पाण्याच्या ज्या लाईन्स दिसत आहे, पाणी एकसारखं वाहताना एक ए मॉलिक्युल ज्यावेळेस किंवा बी मॉलिक्युल जर असं वाहत असेल तर हा काय करत असतो, एका स्ट्रेट फॉरवर्डमध्ये जात असतो, मग एक लाईन ड्रॉ होत असते, अशा लाईनला म्हणायचं फ्लो लाईन. इट इज द पाथ ऑफ इंडिव्हिज्युअल पार्टिकल. बघा हा एक पाथ आहे, कसला, इंडिव्हिज्युअल पार्टिकल. जसं तुम्ही मोटरसायकल घेऊन रोडवर जात असतात, मग रोड हा एक काय पाथ आहे, राईट. मग त्याच पद्धतीने फ्लो लाईन काय, इट इज द पाथ ऑफ इंडिव्हिज्युअल पार्टिकल इन अ मुव्हिंग फ्लुइड्स. ठीक आहे, नेक्स्ट पॉईंट आहे स्ट्रीम लाईन. हा अगदी महत्त्वाचा पॉईंट आहे बघा, स्ट्रीम लाईन. तर स्ट्रीम लाईन काय, स्ट्रीम लाईन आणि म्हणजेच त्याला तुम्ही म्हणू शकता फ्लो लाईन. हा म्हणजेच प्रवाहाची जी लाईन आहे, स्ट्रीम म्हणजे प्रवाह. ठीक आहे, लाईन म्हणजे एक स्ट्रेट फॉरवर्डमध्ये हे फ्लुइड मोशन्समध्ये, मग स्ट्रेट स्ट्रीम लाईन फ्लो म्हणा किंवा त्याला फ्लो लाईन्स म्हणा,
ह्या सगळ्या लाईन्स कशा असतात, एक दुसऱ्याला बघा पॅरलल असतात, आयडेंटिकल असतात, कोणती लाईन एक दुसऱ्याला इंटरसेक्ट करत नाही. जशी इथून सुरू झालीत पाईपच्या इनिशियलपासून ज्यावेळेस लिक्विड फ्लो होणं जात असतात त्याच फोर्सने ह्या लाईन्स काय असतात एक्सटर्नली बाहेर पडत असतात. मग स्ट्रीम लाईन इट इज अ कर्व हुज टँजंट, मग याच्यावरून जर मी टँजंट जरी ड्रॉ केली किंवा एखादा पॉईंट घेतला तिथून टँजंट सुद्धा ड्रॉ करता इट इज अ कर्व. मग हा जो पाईप हा कसाही तुम्ही फ्लो करा तरी या लाईन कशा राहणार आहे, अशाच राहतील. ठीक आहे, मग तुम्ही त्याला बेंड करा, लेफ्ट राईट टर्न द्या तरी या लाईन्स कशा राहतील, सारख्याच राहतील. मग इट इज अ कर्व हुज अ टँजंट ॲट एनी पॉईंट्स इन द फ्लो. कुठूनही टँजंट ड्रॉ करू शकता तुम्ही. ठीक आहे, इट इज अ कर्व हुज टँजंट ॲट एनी पॉईंट इन द फ्लो. इट इज द डायरेक्शन ऑफ द व्हेलॉसिटी of the flow at that point. It is the direction of the काय velocity of the flow at that point. Next जो point आहे तो काय सांगतोय बघा, तो सांगतोय streamline flow. streamline मला दिसत असेल बघा, streamline flow line are identical for steady flow. हा एक शब्द लक्षात, स्ट्रीमलाईन, फ्लो लाईन, स्ट्रीमलाईन अँड फ्लो लाईन ह्या एक दुसऱ्याचे कशा असतात बघा, आयडेंटिकल. मग MCQs इन स्ट्रीमलाईन अँड फ्लो लाईन ह्या आयडेंटिकल असतात का, तर बिलकुल आयडेंटिकल असतात. ठीक आहे, म्हणजे या एक दुसऱ्याला आयडेंटिकल पण असतात, पॅरलल पण असतात फॉर अ स्टेडी फ्लो. ठीक आहे, नेक्स्ट जो पॉईंट आहे फ्लो ट्यूब मीन्स काय, फ्लो ट्यूब म्हणजे जिथून ह्या लाईन्स पास होत असतात, बंडल और सेट ऑफ लाईन्स ज्यावेळेस एकत्र येत असतात त्याला तुम्ही ट्यूब म्हणू शकता. राईट, खूप साऱ्या लाईन्स जर एकत्र आल्यात, इमॅजिनरी लाईन्स, इट इज अ इमॅजिनरी बंडल ऑफ फ्लो ऑफ लाईन. ठीक आहे, बाउंड बाय इमॅजिनरी वॉल. मग याला एक पाईप जो आहे हा इमॅजिनरी पाईप आहे. मग हा आपण काय करू, पाईपचं कवर कट करून टाकू. विचार करा एखाद्या पाईपमधून पाणी वाहत आहे, समजा या पाईपमधून पाणी वाहत आहे, तुम्ही आउटर लेअर विसरून जा. ठीक आहे, तरी पाणी स्टेडी फ्लो होतंय. मग याला काय म्हणणार तुम्ही, फ्लो ट्यूब. हा एक अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आहे बघा, लॅमिनार फ्लो और स्ट्रीमलाईन फ्लो यालाच काय म्हणणार बघा. लॅमिनार फ्लोचा अर्थ काय होतं, स्ट्रीमलाईन फ्लो. इट इज अ स्टेडी फ्लो म्हणजे का स्थिर फ्लो होईल, बरोबर. इट इज अ स्टेडी फ्लो ज्याच्यात प्रेशरचंही स्टडी करणं आहे, व्हेलॉसिटीची स्टडी करणं आहे. इट इज विच ॲडजस्टंट लेअर ऑफ फ्लुइड मूव स्मूथली ओव्हर इच, जेणेकरून जे फ्लो जे होणार पाण्याचा तो अगदी स्मूथ होणार. ठीक आहे, जो आयडेंटिकल राहणार, एकसारखा राहणार, कुठेही इंटरसेक्ट नाही होणार, अशा फ्लोला तुम्ही म्हणणार लॅमिनार फ्लो किंवा स्ट्रीमलाईन फ्लो. मग संत नदी जी आहे, ठीक आहे, तर तुम्ही नदीचं पाणी जर बघताय तर असं वरून ज्यावेळेस जात असतं तर खालचा जो पाण्याचा प्रवाह असतो हा एक सारखा असतो. मग अशा याला तुम्ही काय म्हणू शकता, स्ट्रीमलाईन फ्लो. मग दुसरा जो पॉईंट आहे, मग स्ट्रीमलाईन फ्लोमध्ये या सगळ्या ज्या लाईन असतात या सगळ्या कशा असतात, एकसारख्या असतात, पॅरलल असतात, आयडेंटिकल असतात, बरोबर का, ज्यांची स्पीड सगळ्यांची कशी असते, सारखी असते, स्पीड मात्र चेंज होत नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर टर्ब्युलंट फ्लो हा नवीन पॉईंट आहे बघा. पाण्याचा जो प्रवाह जो आहे हा जर ऑल डायरेक्शनने मूव्ह होत असतो, त्याची काही स्पेसिफिक डायरेक्शन नाही आहे, स्ट्रेट फॉरवर्ड नाही आहे, तो कोणत्याही डायरेक्शनने कधी वळू शकतो. राईट, अप डाऊन लेफ्ट राईट, जसं 2-3 नद्यांचा संगम होऊन एकत्र भवरा जो तयार होत असतो, म्हणजे हे जे गोल गोल सर्क्युलर मोशन्समध्ये, रोटेशनल मोशन्समध्ये हा पाण्याचा जो फ्लो होत असतो, किंवा बकेटमध्ये जर तुम्ही हात डुबवला आणि अशा पद्धतीने गोल गोल राऊंड मारतायत तर ते एक जो फ्लो तयार होत असतो सर्क्युलर, मग असा जो असतो फ्लो, त्या फ्लोला तुम्ही टर्ब्युलंट फ्लो म्हणू शकतात बघा. ठीक आहे, टर्ब्युलंट फ्लो इट इज अ फ्लो व्हेरी हाय. ठीक आहे, याची जी स्पीड असते खूप जास्त स्पीड असते कम्पेअर्ड टू लॅमिनार फ्लो. फ्लो रेट सो दॅट देर इज अ नो स्ट्रीम फ्लो अँड द फ्लो पॅटर्न चेंजेस कंटिन्युअसली. आणि इथं काही जो पॅटर्न आहे फ्लोचा तो काही नेहमी सारखाच असेल, कॉन्स्टंटच असेल याची काही गॅरंटी नाही. तो कधी जास्तही वाढू शकतो, कमी होऊ शकतो. जसं पावसाळ्यात का होत असतं, खूप नदींना पूर येत असतो, मग हा नदींना एकदम अचानक आलेला जो पूर आहे हा एक चांगलं एक्झाम्पल आहे कशासाठी, टर्ब्युलंट फ्लोसाठी. ठीक आहे, आणि जर एकदम मध्ये तुम्ही नळाचं पाणी, नळाची जी नळ जो आहे त्याची तोटी जी आहे एकदम मध्ये अचानक मध्ये ओपन केली तर एकदम पाण्याचा
फास्ट जो फ्लो होत असतो त्या फ्लोला पण तुम्ही काय म्हणू शकता, टर्ब्युलंट फ्लो. ठीक आहे, हे एक्झाम्पल लक्षात ठेवा. नंतरचा जो पॉईंट आहे हा एक्झाम ओरिएंटेड आहे बघा. डिफरन्स बिटवीन तुम्हाला जर विचारू शकतात, ठीक आहे, काय की त्याच्यात स्ट्रीमलाईन फ्लो आणि टर्ब्युलंट फ्लो या दोघांवर तुम्हाला डिफरन्स विचारू शकतात बघा. ठीक आहे, मग या दोघांवर जे डिफरन्स आहे तर काय बघा, दोघांचा डिफरन्स मी सांगितलेलं. स्ट्रीमलाईन फ्लो हा संत पाण्याचा प्रवाह असतो आणि टर्ब्युलंट फ्लो जो असतो हा भवऱ्यासारखा असतो, ज्याच्या पाण्याची फ्लोची ते लाईनची फ्लोची कोणतीही स्पेसिफिक डायरेक्शन होत नाही. तो अचानक कधी फ्लो जास्त असतो, कधी फ्लो कमी असतो, परंतु जो फ्लोची जी स्पीड आहे ही खूप जास्त फास्ट असते. ठीक आहे, आणि रोटेशनल डायनॅमिक्समध्ये हे यांचा फ्लो तयार होत असतो. आणि स्ट्रीमलाईनमध्ये पॅरलल होत असतात, आयडेंटिकल होत असतात, कुठेही इंटरसेक्ट होत नाही. मग याची व्हेलॉसिटीचा जर अभ्यास केला, क्रिटिकल व्हेलॉसिटी आणि जी पाण्याची जी व्हेलॉसिटी, तर क्रिटिकल व्हेलॉसिटीची व्हॅल्यू खूप जास्त असते कम्पेअर टू व्हेलॉसिटी ऑफ द फ्लुइड्स. याच्यात जर बघितलं तर क्रिटिकल व्हेलॉसिटी ही कमी असते कम्पेअर टू व्हेलॉसिटी ऑफ द फ्लुइड. कारण की क्रिटिकल व्हेलॉसिटी म्हणजे ज्या व्हेलॉसिटीवरून जे पाणी जी लाईन्स फ्लो होत असते तिथून जर ती डायरेक्शन चेंज करते, मिनिमम व्हेलॉसिटी ती एक्स्ट्रा किंवा कमी अप्लाय करत असते, डायरेक्शन ज्यावेळेस बदलत असते, अशा व्हेलॉसिटीला तुम्ही काय म्हणतात, क्रिटिकल व्हेलॉसिटी. समजा हा मार्कर असं चालला, मग अचानक जर हा असं वळतोय तर एवढ्या जागेवर जे चेंज ऑफ द व्हेलॉसिटी असते अशा व्हेलॉसिटीला तुम्ही काय म्हणू शकता, क्रिटिकल व्हेलॉसिटी. ठीक आहे, मग जिथं टू स्ट्रीमलाईन नेवर इंटरसेक्ट हा एक पॉईंट लक्षात ठेवा. दोन आयडेंटिकल लाईन कधीच इंटरसेक्ट नाही होणार. पाईप कसाही तुम्ही स्ट्रेट करा, फॉरवर्ड करा, लेफ्ट राईट अप डाऊन कसाही तुम्ही ती ट्यूब फिरवा तरी फ्लो लाईन मात्र कशा राहणार आहे, एकसारख्या जातील, पॅरलल वाहतील. ठीक आहे, मग इथं मात्र कसं राहणार, रोटेशनल मोशन्समध्ये. ठीक आहे, इथं युनिफॉर्म क्रॉस सेक्शनल एरिया बदलणार नाही, इथं क्रॉस सेक्शनल एरिया बदलू शकतो. ठीक आहे, फ्लो ट्यूब लॉसेस इट्स ऑर्डर अँड पार्टिकल मूव्ह इन रँडम डायरेक्शन. कारण की ही तर जे मॉलिक्युल्स आहे, फ्लो आहे, पार्टिकल्स हे ऑल डायरेक्शनने होऊ शकतात. त्याचं काही स्पेसिफिक डायरेक्शन नाही, त्याच्यामुळे त्याला रँडम डायरेक्शन म्हणता येते. ठीक आहे, तर व्हेलॉसिटी इथं मात्र कॉन्स्टंट राहील, इथं व्हेलॉसिटी कॉन्स्टंट राहणार नाही. तर एवढे सगळे पॉईंट्स आपण इथं बघितलेत. ह्या सगळ्या कन्सेप्ट अत्यंत महत्त्वाचे आहेत बेटा. ठीक आहे, आता येणाऱ्या 2 ते 3 लेक्चर्समध्ये हा चॅप्टर संपून जाईल. ठीक आहे, ओके, धन्यवाद.